आकाश मोजतो आम्ही भीमा तुझ्या
मुझको गले लगा के बैठा दिया फलक, मुझे खाक से उठा के तेरे जैसा याद करेगी दुनिया तेरा मेरा अफसाना, तेरे जैसा मेरे दिल की ये दुआ है, कब दूर तू न जाए, तेरे बिना खुशी वो दिन कभी न आए, तेरे जैसा यार कहाँ ऐसा याद करेगी दुनिया तेरा मेरा अफसाना। सुनील भाऊ सांभाळकर म्हणजे सर्वांचे लाडके मित्र, आजही त्यांच्या आठवणी या ठिकाणी डोळ्यांमध्ये आहेत। गेल्या वर्षी जेव्हा हाच कार्यक्रम झाला होता आपल्या भोकर शहरामध्ये ट्रॉलीवरती, तेव्हा खूप मोठा त्यांचा हात पाठीमागे होता, आज तो हात नाहीसा झाला असं वाटत आहे, पण वरून कुठेतरी त्यांनी आज या वर्षीचा हा एवढा मोठा जबरदस्त असा कार्यक्रम, आपल्या अण्णाभाऊंचा आपल्या लहुजींचा हा कार्यक्रम, आपला कार्यक्रम नक्कीच पाहिला असेल। अजून एक त्यांच्यासाठी सुंदर अशी रचना राज कि हम दर्द